चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। महाराष्ट्रीयन लोकांचा आवडीचा विषय म्हणजे आमटी। जेवढे प्रदेश तितक्याच आमट्या। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चवळीची आमटी। तेल गरम करून घेऊया। आपण इथे घेतोय 4 टेबलस्पून तेल। तेल गरम झालेलं आहे। आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून राई। इथे आपण घेतले 4 काळी मिरी, 2 लवंगा आणि अर्धा इंच दालचिनी। त्यानंतर आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून आणि 3 बारीक चिरलेले कांदे। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। कांदा शिजून द्यायचा आहे। 5 मिनिटं वाट बघूया। कांदा मऊ झालेला आहे। आता आपण यात घेतोय 2 बटाटे आणि सालासकट घेतलेले आणि थोड्याशा मोठ्या फोडी आहेत। पाण्यात भिजत ठेवलेले आहेत। का माहिती आहे ना? कारण ते काळे पडत नाहीत। आता यात घालूया चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 टेबलस्पून मिक्स मसाला। हा मसाला मी तुम्हाला दाखवलेला आहे, पण तुमच्या घरी जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता। आता आपण हे मिक्स करूया। आता यात घालूया पाणी। आपण इथे आता 1 कप पाणी घातलेलं आहे, पण बटाटे शिजवताना जर पाणी आटलं तर तुम्ही पुन्हा थोडंसं पाणी घालू शकता। काही लोकांना पातळ आमटी आवडते तर काही लोकांना थोडीशी घट्टसर आवडते। आता आपण इथे घेतोय चवळी। मी इथेही घेतली 200 ग्रॅम चवळी। रात्री भिजत घातली होती आणि सकाळी कुकरला ह्याच्या 3 ते 4 शिट्या घेतलेल्या आहेत। आता आपण ही चवळी घालूया। इकडे एक महत्त्वाची टिप अशी की कुठचंही कडधान्य घेतलं तर ते कुकरला शिजवूनच घ्या। नुसतं तुम्ही शिजवलं तरी चांगलं शिजत नाही, म्हणजे मऊसर होत नाही। आपण आता घेतोय 1 वाटी घट्ट नारळाचं दूध आणि अजून 1 वाटी पाणी घालायचंय आणि आता छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि शिजून द्यायचंय। कारण ह्याच्यातली चवळी जरी शिजली असेल तरी बटाटा शिजायचा आहे। झाकण देऊया आणि एक 10 मिनिटं वाट बघूया। बघूया बटाटे शिजलेत का? बटाटे शिजलेले आहेत। गॅस बंद करूया आणि आता हे काढून घेऊया। थोडीशी कोथिंबीर। आपली चवळीची आमटी तयार आहे। बघितली ना किती सोपी रेसिपी आहे? तर तुम्ही करायची आहे आणि मला कळवायचं आहे। आणि अशा छान छान रेसिपीसाठी म्हणजे आमट्यांसाठी सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।